पडी या चकनाकडे काजार जाऊन बरे सारखं सोना बोला काजारचा ट्रेन गेलो शूटिंग आपण तीन मुंजाले शूटिंग होता बार बार डायरेक्टर नागपुरी कॅन्सल मला आणि मुझे बायले मरे सिलेक्ट केला ते बायले माशापूर पडून गेला मुझे एक फोनपूर होता गोकीत होता की राम राहता की होता माशापूर पडून गेला काय विदर साला गेला 3 महिन्यांनी किती पैसे चके गेला चके चिंता रे जाती मी तो वाखाने मागून दो दियो पार बोलले तू कशा मुनीस कोण हा गो तू मुनीस कोण हा तू की गोवा माशापूर पडून गेला गो 3 महिन्यां मग तू काय शूटिंग होता इथे सरळ सगळे इथे सरळ इथे सरळ एक कोण 3 महिने एक डायलॉग तर पहिले पडायचं तो एक डायलॉग 3 महिने शूटिंग टाइम मिळाला किती गोद गेला ए गोवा माशापूर पडून गेला पडून गेला तू काय अहो कोणत्या भाषेत तू काम होतीस ना अरे तू बेकार हा तू काम बक्षीचा लागिले रे कसं लागिले आता काम करणार का शिक्षण आणि जांडी जा बस ना मला नो ला काढायचं नो तू बायले ग तू बायले एक दिवस म्हणते माग बरं आपण घडे लाग एक दिवस मला एक हाती करून घडे लाग आवाज केला मोर मला ते कोणत्या जाते सोडा आम्ही उलटी जाते उलटी किती मुर्गो दिया उलटी उलटी अवे साहेब बस उलटी अवे उलटी अवे किती गुड न्यूज नाम का है गुड न्यूज नाम का अरे डॉक्टर सांगले गुड न्यूज अवे डॉक्टर सांगितलं गुड गुड न्यूज नाम कदम मिळेगो कुछ बात कान एक जानेगो अवे देवा 3 मुलती हुई सांगायचं मग बाकी झालं आता कोण सांगेल हो आता आताच पाया बना बाड हो ना तो तुझ्या मागे कोणता करो पहिलो सांगतो बाकी जाण जापात आहे आपल्या पाय कोणतो बाकी असं सांगा ए बुजमाना का पहिलो सांगतो माझ्या जाण जापात आहे मरे ए पिला पाय कोणतो डायरेक्टर ए पिला पाय डायरेक्टर आवय साहेब आणि हे तू काय लागाला हे 3 मुलगा तुझी डायरेक्ट करा दिला आवय आणि आव मुलगा 3 मिनिट शूटिंग आपण झाले आणि किती कोत गावण हे 3 मिनिट डायरेक्ट करा 3 वर्ष नेला वाड पळवले फर्स्ट प्राइज पासून दिला